अनंत अंबानी यांच्या वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. वनतारा फाउंडेशनमध्ये देखील मोठ्या पूजेचं आयोजन केलं होतं. या पूजेसाठी अनंत अंबानींसोबत घरातील सदस्य देखील उपस्थित होते. अनंत अंबानी यांचे वडील मुकेश अंबानी आणि पत्नी राधिका अंबानी यांनी देखील यावेळी पूजा केली. सर्व उपस्थितांनी अनंत अंबानी यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. अनंत अंबानी यांच्या वाढदिवसानिमित्त या विशेष पूजेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मुकेश अंबानी देखील याला उपस्थित होते. संपूर्ण अंबानी कुटुंबीय या पूजेला उपस्थित होते. अनंत अंबानी यांचे वडील मुकेश अंबानी आणि पत्नी राधिका अंबानी देखील यावेळी उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी अनंत अंबानी यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.